नमस्कार. बऱ्याच वेळा आपल्या जिल्हा परिषद शाळांमधील आणि अनेक ठिकाणी गुगल मराठी टायपिंग करणं आता सोपं झालं आहे. पण गुगल मराठी टायपिंगचं पूर्वी जेवढ्या सोप्या पद्धतीने डाउनलोड होत होतं त्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा सायबर कॅफेमध्ये किंवा कॉम्प्युटर रिपेअरिंगच्या दुकानामध्ये अव्वाच्या सव्वा पैसे घेतले जातात आणि हा खूप सोपा व्यवहार आहे. हा खूप सोपी सरळ प्रक्रिया आहे. ती प्रक्रियाविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्नो टीचर क्लबमध्ये. प्रथमतः मी जी लिंक आपल्याला या व्हिडिओच्या स्पष्टीकरण बॉक्समध्ये दिली आहे त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही गुगल इनपुट टूल्स येस मराठी हा आयकॉन जो तुम्हाला समोर दिसतोय तो डाउनलोड होईल. त्यानंतर पुढे क्लिक झाल्यानंतर पुढे आयकॉन पुढे जातोय. पण आयकॉनवर क्लिक केल्यानंतर लिंक इन्स्टॉल होते. साधारणतः 46 सेकंदामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होतात आणि ह्या 46 सेकंदाचे आपल्याला 300 ते 400 रुपये द्यावे लागतात. 31, 32, 33, 34 पुढे काही करायची गरज नाही. 35, 37, 38, 39, 41, 42, 43, 44, 45 आणि 46 आला बघा. सिंबल पण आला आपल्याला. प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि उजव्या कोपऱ्याला टास्क बारमध्ये क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी मचा मराठीचा गुगल इनपुट टूल सिलेक्ट करायचं आहे आणि वरती ने असा हा सिंबॉल आला पाहिजे. आपण गुगल मराठी वापरण्यासाठी सज्ज झाला आहात. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.